सध्या पाहावं तिकडं प्रेमाचं वारं वाहत आहे, कारण फेब्रुवारी महिना हा प्रेमाचा महिना, 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आणि यापूर्वीचा अख्खा आठवडा चॉकलेट डे, प्रपोज डे, प्रॉमिस डे, किस डे, हग डे अशा विविध दिवसांनी साजरा केला जातो. तरुण पिढीमध्ये तर या व्हॅलेंटाईनचा वेगळाच उत्साह किंबहुना वेगळंच खूळ पाहायला मिळतं. मार्केट सुद्धा या प्रेमीयुगलांसाठी खास गिफ्टनी सजलेलं असतं. मुळातच प्रेम ही भावना अशी आहे की ती कधीही कुणासाठी येऊ शकते. प्रेम हे आंधळ असतं, कधी कुठे आणि कुणावर होईल याचा काही भरोसा नाही. आणि मग असं प्रेम व्यक्त करण्यासाठी काही खास सेलिब्रेशनची किंवा पैशाची गरज नसते. ते कुठेही कुठल्याही परिस्थितीत व्यक्त करता येऊ शकतं. सध्या असाच व्हिडिओ व्हायरल झालाय जो नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतोय. आणि तरुणांनीच प्रेम करावं असं कुठे लिहिलेलं नाही. आपल्या जीवनसाथीबद्दल आपल्याला वाटणाऱ्या भावना आपण कुठल्याही वयात व्यक्त करू शकतो असंच काहीसं या व्हिडिओत झालंय. शेतात राबणाऱ्या या आजीचा व्हिडिओ आहे जो सगळ्यांनाच अशी शिकवण देऊन जातोय की परिस्थिती कशी असली तरी प्रेम करता आलं पाहिजे. शेतात घामानं चिंब झालेल्या आजी थकलेल्या आपल्या जोडीदाराला एक छोटस फूल देतात आणि मग आय लव्ह यू रामू म्हणतात. त्यानंतर मात्र आजोबांची प्रतिक्रिया पाहण्यासारखी असते. या आजीला खरोखर आजोबांचं वेड लागलंय म्हणावं लागेल. आजीनं आय लव्ह यू म्हटल्यानंतर आजोबांनी तिला प्रेमाने मारलंय आणि त्यांच्या देहबोलीवरून एवढंच लक्षात येतं की खरोखर या दोघांची जोडी आणि प्रेम अफलातून आहे. आजी फुल जोशात दिसतायत म्हणूनच चक्क प्रेम व्यक्त करतायत.